बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. काल उबाटाचे तालुका प्रमुख रुपेश राऊळ यांनी प्रेस घेतली. त्या प्रेसच्या माध्यमातून त्यांनी दीपक भाईंना आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करण्याचा प्रयत्न केला. मी रुपेश राऊळला मागच्या वेळी सांगितलं, ज्याचं खाल्लं त्याच्यावर उलटू नये. दीपक भाई कसे आहेत हे पुऱ्या मतदारसंघाला माहिती आहे. असल्या भानगडी करण्यात रुपेश रावळ हात धरणारा इथं कोणी नाही आहे. आयुष्यभर गेली 25 वर्ष जेव्हापासून तो माणसाने दीपक भाईंवर टीका करण्यापेक्षा आपल्या पायाखाली किती अंधार आहे तो बघितला पाहिजे. मी त्याला सांगू इच्छितो, गेली तू 25 वर्ष राजकारण करतोस, तू जे काही बोलतोस, कोणावर काय आरोप करतोस, तो एक हास्य जत्रेतला विनोदी माणूस कसा वाटतोस. स्वतःची उंची किती, बोलतो किती याचं त्यांनी भान ठेवावं. आज मी अत्यंत चांगल्या भाषेत बोललो, परत जर काय बोलशील तर तुला उघडा करेन, एवढं लक्षात ठेव. कुठची गोष्ट कुठेही लावू नको. तू धमकी समज आणि काय समज पाहिजे ते समज, पण परत घेतलंस प्रेस वगैरे काय उलटी सुलटी तर तुझी पळताभोई थोडी करेन, एवढं लक्षात ठेव.